नमस्कार मित्रांनो, आजचं जे आपलं औषध आहे ते लहान मुलांसाठीचं जे औषध आहे ते आज आपण घेऊन आलो आहे याचा व्हिडिओ बनवण्यासाठी। तर मित्रांनो, याचं औषध आहे कपसील ADC। आता कपसीलचा उपयोग कशासाठी केला जातो लहान मुलांसाठी, तर तो आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। पण त्यापूर्वी जर तुम्हाला आमच्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करा चॅनलला। आणि मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करत नका। व्हिडिओमधली जी महत्त्वपूर्ण माहिती असते ती स्किप केल्यामुळे निघून जाते, तर ती पूर्णपणे बघायचं काम प्लीज करा। आता यातलं जे कंटेंट आहे ते ॲम्ब्रॉक्झिल हायड्रोक्लोराईड आहे, त्याचबरोबर डेक्ट्रोमिथेनॉप्रेन आहे, हायड्रोब्रोमाइड आणि सिट्राझिन हायड्रोक्लोराईड आणि मिथेनॉल सिरप यामध्ये आहे। आता हे औषध बाळासाठी कशासाठी दिलं जातं हे माहिती मी तुम्हाला देणार आहे। तर हे जे औषध आहे कपसील ADC, तर याची जी कंपनी आहे ती सहजानंद हेल्थकेअर या नावाने जी कंपनी आहे, गुजरात बेस्ड कंपनी आहे। आणि याचा जो एक्सपायरी टाइम ड्युरेशन आहे तो 2 वर्षाचा एक्सपायरी टाइम ड्युरेशन आहे। या औषधाची किंमत 55 रुपये आहे मित्रांनो, आणि 60 ml मध्ये ही बॉटल तुम्हाला मिळून जाते। आता हे कपसील सिरप हे कधी दिलं जातं तर ह्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे। ॲम्ब्रॉक्झिल हायड्रोक्लोराईड हे जे आहे तर ते बाळामध्ये जेव्हा खोकला येतो त्यावेळेस तुम्हाला हे औषध दिलं जातं ॲम्ब्रॉक्झिल हायड्रोक्लोराईडचं। आता ज्यावेळेस बाळाच्या घशामध्ये बेडकी वगैरे सदृश्य असं असतं, ज्यामुळे बाळाला म्हणजे जो आपण ओला खोकला म्हणतो त्यावेळेस हे औषध दिलं जातं। ॲम्ब्रॉक्झिल हायड्रोक्लोराईड घशातली जी ताठरता असते ती कमी करण्याचं काम करतं। आणि डेक्सोमिथेनॉप्रेन हायड्रोब्रोमाइड जे आहे ते आणि सिट्राझिन हायड्रोक्लोराईड हे सर्दीच्या लक्षणाचे जे औषध म्हणजे सर्दीच्या लक्षणासाठी हे औषधं दिले जातात। नाकातून पाणी येणं किंवा डोळे लाल होणं, ताप येणं आणि त्याचबरोबर खोकला असणं, तर त्यावेळेस तुम्ही हे औषध देऊ शकता लहान बाळासाठी। आता यासोबत जे मेजरिंग कप दिलेलं आहे तर त्यामध्ये साधारणतः 10 ml पर्यंत मेजर केलं जातं। तर बाळाच्या वयानुसार 5 ml पर्यंत तुम्हाला 3 टाइम डॉक्टरच्या सल्ल्याने द्यायचं आहे। हे औषध देण्यापूर्वी एवढं विचाराधीन असू द्या की हे औषधाचा जास्त डोस झाल्यास तर बाळ गुंगू शकतं किंवा झोप लागू शकते बाळाला। त्यासाठी बाळाला हे औषध देण्यापूर्वी त्याला म्हणजे हे औषध दिल्यानंतर किंवा जेवणापूर्वी की जेवणानंतर हे औषध तुम्ही देऊ शकता। पण मी सांगेल की हे बाळाला औषध जेवणापूर्वी द्या, जेणेकरून बाळ हे औषध खाऊन उलटी वगैरे करणार नाही आणि तुम्ही खाऊ घातलेलं वाया जाणार नाही। तर त्यासाठी हे औषध देण्यापूर्वी बाळाला म्हणजे बाळाचा जो डोस आहे औषधाचा प्लीज एकदा डॉक्टरच्या सल्ल्याने नियंत्रित करून घ्या। आणि त्याचबरोबर हे औषध घेतल्यानंतर बाळ म्हणजे जे कॉन्सन्ट्रेशनची कामं असतात ते करायला देऊ नका बाळाला। म्हणजे किंवा कधी कधी काय होतं, बाळ काहीतरी म्हणजे कॉन्सन्ट्रेशन म्हणजे काही अभ्यास करत असेल किंवा तर त्यावेळेस बाळाला झोप लागू शकते, तर त्यावेळेस तुम्ही लक्ष असू द्या बाळाला। किंवा बाळाला औषध घेतल्यानंतर खेळत असेल तर अचानक झोप लागल्यामुळे ते बाळ पडू वगैरे शकतं, त्याची काळजी घेऊन हे औषध देत जा। तर हे औषध जे आहे ते बाळाला ताप येणं, खोकला आणि सर्दीची लक्षणं जर असतील त्यावेळेस तुम्ही हे देऊ शकता। धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा चॅनलला। आपला दिवस मंगलमय असो।